हॅलो यस क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते बघूया। इथे मी मेथीची भाजी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। इथे बघू शकता असे 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि निथळून घ्यायची। तर चला आज आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस पेटवून त्याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। इथे बघू शकता। तर आपण आता 1 चमचा जिरे टाकायचे। तेल टाकून झालं की आपण इथे 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं। आपण इथे खोड मिरचीची भाजी बनवणार आहोत। तर इथे आता आपण जिरे आपले तडतडून झालेले आहे। आपण लसूण टाकून घ्यायचं, लसूण टाकून घ्यायचं आहे। लसूण पण असं छान परतून घ्यायचं आहे, लाल होईपर्यंत, थोडा लाल होईपर्यंत। इथे मी हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे। हिरव्या काही अशा लाल मिरच्या अशा बारीक कट करून घ्यायच्या। तर आता आपण लसूण लाल झालं तर आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची। इथे बघू शकता लसूण आपला छान असा परतून झालेला आहे, थोडा लाल झालेला आहे। तर आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची। हिरव्या मिरचीला छान परतून घ्यायचं। हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची, ती कच्ची नाही राहायला पाहिजे। कच्ची राहिली की मग ते तिखट लागते जास्त, त्याच्यामुळे आपण थोडं चांगली परतून घ्यायची फोडणीमध्येच। बघू शकता। तर चला आता आपली हिरवी मिरची पण अशी छान परतून झालेली आहे। बघू शकता तिचा कच्चापणा गेलेला आहे। तर आता आपण ही भाजी धुतलेली अशी पाण्यातूनच अशी काढून टाकायची। तुम्ही बारीक पण चिरून घेऊ शकता किंवा अशी पण टाकू शकता। तर मी अशी थोडी बारीक करून टाकणार आहे। पद्धतीने सगळी अशी टाकून घ्यायची। तर इथे बघू शकता पूर्ण मेथीची भाजी आपण अशी बारीक करून टाकलेली आहे। थोडी मोठी असेल तर आपण चिरून टाकायची किंवा बारीक करून टाकायची। तिला छान अशा हलवून घ्यायची, खालीवर करून घेतलेली आहे, सगळी फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची। तर चला आता आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। हे बघा ही जास्त आपल्याला भाजी टाकताना जास्त दिसत होती, तर आता एकदम कमी झालेली आहे, नंतर अशी कमी होऊन जाते। इथे बघू शकता अशा पद्धतीने। तर चला आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। तर इथे मी आता अर्धा चमचा मीठ टाकते। मीठ टाकल्यानंतर याला छान अशी हलवून घ्यायची खालीवर करून। आता ह्या पाण्यामध्येच आता हे आंगच्या पाण्यामध्येच आता आपण त्याला हे पाण्यातून भाजी टाकलेली आहे आपण, त्याचंच पाणी हे, तर त्या पाण्यातच आपण याला छान अशी शिजवून घ्यायची 10-15 मिनटं। या पाण्यातच शिजते। तर चला आता हिला 15 मिनटं आपण छान अशी शिजवून घ्यायची। तर अशा पद्धतीची मेथीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते ही भाजी। आपण मेथीची भाजी ही आपण भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत पण खाऊ शकतो। तर अशा पद्धतीची साधी आणि सोपी खोड मिरचीची मेथीची भाजी लसूण टाकून केलेली अशी छान लागते। तर तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर आता हिला आपण 15 मिनटं शिजवून घेणार आहोत। इथे छान आपली 10-15 मिनटामध्ये अशी छान कोरडी भाजी तयार झालेली आहे। ही आपण डब्यासाठी पण देऊ शकतो आणि घरी पण वरण भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो। तर अशा पद्धतीची मेथीची कोरडी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।